संभाषण कला आज काळाची गरज बनत चाललेली आहे। संभाषण कला प्रत्येक क्षेत्रात संभाषण कलेची गरज आहे। प्रत्येक क्षेत्रात आपण बोलत असतो म्हणजेच बोलण्याची गरज आहे। मित्रांनो, शिक्षक होता येईल परंतु संभाषण कला नसेल तर विद्यार्थी घडणार नाही। डॉक्टर होता येईल परंतु संभाषण कला नसेल तर रुग्ण मिळणार नाही। त्याचबरोबर वकील होता येईल परंतु संभाषण कला नसेल तर अशील्स मिळणार नाही। नेता बनता येईल परंतु संभाषण कला नसेल तर नेतृत्व करता येणार नाही। राजकारणी व्यक्ती बनता येईल परंतु संभाषण कला नसेल तर कार्यकर्ते मिळतच नाहीत। मित्रांनो, जर संभाषण कला नसेल तर तुम्हाला ज्या ठिकाणी जॉब मिळालेला आहे त्या ठिकाणी प्रमोशन मिळणार नाही। त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्ही ज्या ठिकाणी चांगलं काम करत असाल आणि तुमच्याकडे संभाषण कला नसेल तर ज्याला बोलता येतं तो श्रेय घेऊन जातो, म्हणजे तुमच्या कामाचं श्रेय सुद्धा दुसऱ्याला लागतं। मित्रांनो, मला हे सांगायचंय की संभाषण कला प्रत्येक क्षेत्रात गरजेची आहे। मग संभाषण कलेसाठी मी घेऊन आलोय शिकाल भाषांतर कराल शासन नावाचं पुस्तक। मी लेखक युवराज गायकवाड गेल्या 11 वर्षापासून या क्षेत्रात काम करतोय आणि हे जे पुस्तक आहे शिकाल भाषांतर कराल शासन, या पुस्तकात गेल्या 11 वर्षाचा अनुभव मी ओतलेला आहे। या पुस्तकामध्ये काय आहे ते तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, कारण मी याची अनुक्रमणिका स्क्रीनवरती दाखवतो आहे। यामध्ये प्रत्येक विषय बारकाईने दिलेला आहे, म्हणजे भाषण म्हणजे काय, भाषणाची भीती, त्यावरील उपाय काय असतात, भाषणाच्या विषयाची निवड म्हणा तुम्ही, भाषणाची सुरुवात मध्य शेवट किंवा वेगवेगळ्या प्रकारची भाषण कशी असली पाहिजे, तुमचा पेहराव, अगदी अगदी बारीक सारी गोष्टी या पुस्तकात दिलेल्या आहेत। म्हणजे सर्वसाधारण व्यक्ती जर हे पुस्तक वाचत असेल आणि प्रत्येक चॅप्टर वाचल्यानंतर, प्रत्येक प्रकरण झाल्यानंतर त्याखाली जो अभ्यास दिलेला आहे तो जर अभ्यास केला तर मी 100% सांगू शकतो की पुस्तक वाचून सुद्धा वक्ता बनता येऊ शकतं। मित्रांनो, एक अप्रतिम आणि दर्जेदार असलेलं पुस्तक अल्पावधीतच लॉकडाऊनच्या काळातच आता याची 6वी आवृत्ती प्रकाशित झालेली आहे मित्रांनो, आणि या पुस्तकाला प्रचंड प्रतिसाद आहे। 100 पैकी 100 प्रतिक्रिया या पॉझिटिव्ह आहेत। म्हणजेच हे पुस्तक त्यावरूनच कळतं की किती दर्जेदार बनलेलं आहे। या पुस्तकाचं मूल्य आहे, मी मूल्य याच्यासाठी सांगतो कारण पुस्तकाची किंमत आपण लावू शकत नाही। पुस्तकाचं मूल्य आहे 501 रुपया, परंतु आपणास डिस्काउंट मध्ये हे पुस्तक देण्यात येणार आहे। यावरती 121 रुपयांचं भरघोस असं डिस्काउंट आहे, म्हणजेच 380 रुपयाला हे पुस्तक आहे। 380 रुपयांमध्ये तुम्हाला हे घरपोच पुस्तक मिळणार आहे। हा जो नंबर दिसतोय यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, तुम्ही फोन करू शकता आणि ऍड्रेस देऊ शकता। ऍड्रेस दिल्यानंतर तुम्हाला याच नंबरवरती फोन पे किंवा गुगल पे करायचे आहे 380 रुपये। यानंतर तुम्हाला बाय पोस्ट और बाय कुरिअर 4 ते 6 दिवसात पुस्तक घरपोच मिळणार आहे। मित्रांनो, हे पुस्तक फार सुंदर आणि फार अप्रतिम आहे। प्रत्येक व्यक्तीजवळ, प्रत्येक घरात असलं पाहिजे असं पुस्तक आहे। आपल्या लायब्ररीमध्ये पुस्तक असलं पाहिजे। मित्रांनो, मी एक लेखक आहे, तुम्ही बघत आहात की माझ्याही बाजूला लायब्ररी आहे। ही माझी स्वतःची लायब्ररी मी बनवलेली आहे। वाचन करा मित्रांनो, वाचन केलं तर तुम्ही वाचणार आहात। वाचाल तर वाचाल असं उगाच म्हटलं नाही। संत महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, ज्या घरी नाही पुस्तकांचे कपाट ते घर होई भुई सपाट। मित्रांनो, आपल्याकडे पुस्तकांचं कपाट असलंच पाहिजे। चला सुरुवात करूयात शिकाल भाषांतर कराल शासन या पुस्तकापासून। धन्यवाद।